हॅलो गाईज, मी मोनाली फूड रेसिपीज कुकिंगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भाची एकदम ऑथेंटिक अशी भटगोड्याची भाजी. ही भाजी एकदम सोप्या पद्धतीने आणि घरात अवेलेबल असणाऱ्या मसाल्यांपासून आपण कशी बनवू शकतो ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण खडे मसाले आणि कांदा भाजून घेऊयात. आपला कांदा आणि खोबरं छान लाईट ब्राऊन भाजून झालेलं आहे. आता आपण ते थोडं थंड होऊन देऊयात. थंड झाल्यानंतर आपण त्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊयात. तर पेस्ट करताना मी त्यात आणखी लसूण आणि आलं आणि कोथिंबीर घालणार आहे. लसूण आलं आपण भाजताना पण त्यात टाकू शकतो, पण त्याने काय होतं ना की आपल्या भाजीला जास्ती फ्लेवर येतो. पण आज आपल्याला थोडी माइल्ड अशी मसालेदार भाजी बनवायची आहे, म्हणून मी ते कच्चंच घालणार आहे. आपला मसाला छान बारीक असा वाटून झालेला आहे. आता आपण ग्रेव्ही कशी बनवायची ते बघूया. आपण केलेल्या वाटणाचा पूर्ण कच्चेपणा निघतपर्यंत आपल्याला ते तेलात छान होऊन द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं वाटण केलं आहे त्याच भांड्यात पाणी घेऊन तेच पाणी आपण आपल्या वाटणात घालूयात.
आपल्या ग्रेव्हीला उकळी येतपर्यंत आपण आता बटगोड्यांची तयारी करूयात. तुम्ही बघितलं आपली ग्रेव्ही छान उकडलेली आहे आणि आपली गोड्यांची तयारी पण झालेली आहे. तर आपण आपल्या उकडत्या ग्रेव्हीमध्ये आपले गोडे सोडूयात. उकडत्या ग्रेव्हीमध्ये गोडे सोडल्यानंतर आपल्याला ते झाकून घ्यायचे आणि साधारण 2 ते 3 मिनिटांनी परत उघडून बघायचे. जर तुमचे गोडे हे ग्रेव्हीवर तरंगत असतील तर ह्याचा अर्थ आपली भाजी होत आली आहे. आपली भाजी छान झालेली आहे आणि छान असा सुगंध आलेला आहे. आता ती गरम गरमच आपण सर्व करूया. खूप चवीदार ही अशी आजची आपली भाजी झालेली आहे. तुम्ही पण एखाद्या वेळी नक्की ट्राय करा. ही भाजी तुम्ही फुलके चपाती सोबत खाऊ शकता किंवा भाकरी सोबत खाल्ली तर त्याला तोडच नाही. तर नक्की एखाद्या वेळी ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.